तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आजचा लाईव्ह संध्याकाळचा थोडासा केला आहे, जास्त वेळ नाही, थोडा वेळच लाईव्ह असणार आहोत. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलचं नाव आहे. लाईव्हला पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. माझ्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ आहेत जे कोकणातले आहेत, कोकणातील सांस्कृतिक व्हिडिओ, तसेच कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस आहे. हॅलो गणेश दादा, नमस्कार. थँक यू गणेश दादा. युअर फर्स्ट लाईव्ह इन माय, युअर फर्स्ट वॉच इन माय लाईव्ह अँड युअर फर्स्ट लाईक. थँक यू. गुड इव्हिनिंग दादा. चहा पाणी झाला काय नक्की सांगा. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. थोड्या वेळासाठीच लाईव्ह आहे. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. निलेश दादा नमस्कार. निलेश दादा काय करतं? परी खुशी खेळतं. नाही झाला चहा ताई. ओके, चहा पिऊन घ्या सर्वांनी. संध्याकाळचे 6 वाजले आहेत ना, बरोबर 6 वाजलेत. ट्रेनमध्ये ओके, मुंबईच्या लोकलमध्ये प्रवास करतोय निलेश दादा. व्यवस्थित जा, घरी व्यवस्थित पोच. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. हाय मानसी. हाय निलेश दादा म्हणते मानसी. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. हॅलो मानसी, कुठे गेली आहेस फिरायला ताई? कुठे नाही, इथंच पार्कमध्ये जरा बसलोय. हवेमध्ये गरम होते थोडंसं, मध्ये थंडी पण लागते. हा दादा ठीक आहे. इकडे खुशी, त्याचं नाव काय ते? शिनू, आ जाओ इधर. क्लिअर दिसत नाही आहे कारण मी जरा बाहेर आहे ना घराच्या, मग ते वायफाय पण नाही नीट मिळत आहे त्यामुळे. तुझा झाला का चहा ताई? तर कालो ए पडशील बाळा. तर नाही, मी चहा कधीतरी पिते, जर प्यावीशी वाटली तर चहा किंवा कॉफी. आज नाही पिली, ॲसिडिटी होते. मुलांसोबत मालवणी नाही बोलत काय? दादा आम्ही घरात चौगवली मालवणीच बोलतो. ती शाळेत गेल्यावर मराठी हिंदी बोलतात, पण आम्ही घरात आमची मालवणीच असता. आमका मालवणीशिवाय शब्द सुचत नाही मराठीमध्ये. येता बोला, पण कसा मालवणीमध्ये कम्फर्टेबल असतो आम्ही, आणि कोकणी माणूस मालवणी भाषेतात कम्फर्टेबल असता. निलेश दादा म्हणतोय बघ, लक्ष ठेव त्यांच्यावर. बघा परी आणि खुशी निमित्त बसली आहे. कशी हाय वो माय? दादा ठीक आहे ओ. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा लाईव्ह व्हा. सर्वांचा चहा झाला का?
पटापटा कमेंट करा, पटापटा कमेंट करा मित्रांनो. कोकणची माणसं साधी लाईव्ह मध्ये आहेत. पटापटा कमेंट करा. ते का कशी ओळख करून दे त्याला. तू दिस नाही फक्त मीच दिसतंय. तुझ्याशी ओळख कशी होतली मग. पण मी या सांगते हा परी, याच्यात एक निलेश मामा असा ना, तो तुका विचारतात की परी सोबत मी सगळ्यांसोबत ओळख करून दे, तर हाय कर. मग तुका हाय केल्यात. बाकी सर्वांनी कसे आहात. जा आपण लांब नको जाऊ. तर पटपट नको इथंच गोल गोल फिरायचं. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा, मेसेज करा पटापटा, कमेंट करा पटापटा. संजय शिंदे नमस्कार. संजय दादा नमस्कार. खुशी जोरात नको करू, पडशील बाळा. नमस्कार दादा सर्वांना, खूप खूप गुड इव्हिनिंग. आणि दिवाळीची तयारी करा. गणेश माझं नाव. हॅलो हाय. हा, दिवाळीचा टाइम सुरू झाला आहे. शनिवारपासून दिवे लागणार आहेत. जास्त फटाके लावू नका. छोटे जे फुलबाजी असतात ते घेऊन या मुलांसाठी. जास्त फटाक्यांवर खर्च करू नका मित्रांनो, त्याने आपल्याला त्रास होतो फटाक्यांचा. फटाके आपल्या शरीरासाठी चांगले नसतात. मला सख्त नफरत आहे फटाक्यांची. लहानपणी मी जेव्हा गणपती पोचवायला जायचे तेव्हा मी जायची नाही का, आता फटाके वाजवतात म्हणून. नंतर जशी मोठी झाली तेव्हा कानात हात घालून राहायची. गणेश दादा माझा चहा नाही झाला, मी नाही पीत चहा, कधीतरी पिते. तर लाईव्हला पटापटा या सर्वजण. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलचं नाव आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. शिनू पडशील, मम्मी येणार तेव्हा चालव, तोपर्यंत ठेव. या परी त्याला हे मदत कर जा, झालं ती पाठी ठेव. असू दे, चल जा, त्याला चालवायला मदत कर. हा नको, ती येते लिहत ती जाऊन. निलेश दादा म्हणतोय हॅलो परी, मस्त क्यूट आहे. थँक्यू दादा. त्यानंतर लॉगिंगची दुनिया नमस्कार. लाईव्हला तुमचं स्वागत आहे. लाईव्हला तुमचं स्वागत आहे दादा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा. इथं 13 जण लाईव्हला आहेत पण 3च लाईक आहेत. पटापट लाईक करा जेणेकरून माझ्या चॅनलला तुमचा सपोर्ट होईल. तर प्लीज पटापटा लाईक करा. पटापट मुंबईहून आहात की मुंबईहून आहात की गावी. मी आहे कोकणातली, सिंधुदुर्गातली, पण मी राहते दुसरीकडे, शहरात राहते. ती शहराचं नाव नाही सांगू शकत, त्यामुळे मी कोकणातलीच आहे दादा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात. बसू दे ना ग तिला, दे ना, तिकडच्यात नाही खेळा, तिला बसू दे. आता चालू आहे आम्ही ना. मुंबईहून आहात की गावी. वसू चिऊ या. फिरायला आला आहात का. नाही दादा, आम्ही फिरायला नाही आलो. इथं पार्क आहे, तिथं खेळतो, मुलांना खेळायला आणते रोज संध्याकाळचं. म्हटलं आज जरा
लाईव्ह करूया इथं. मानसी म्हणते निलेश दादा कुठे गायब झाला. निलेश दादा ट्रेनमध्ये आहे त्यामुळे त्याला नेटवर्क नसेल असं वाटतंय मला. काय झालं भांडताय कशा असं नाही गो. खुशी शांत राहा बाई खूप भांडती. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे. परी तू सायकल चालव जाता. सायकल चालवणार नाही ना मग त्याला झोपकाळी खेळ अगदी. हा बाई पैदल नुसती ब्लॉगिंग. बाकी काय बोलताय. छान दादा बाकी सर्व छान चाललंय. दिवाळीची तयारी झाली का सर्वांची नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जाऊन. कोकणची माणसं साधीबोळी चॅनलचं नाव आहे दादा. बाकी काय बोलताय. बाकी काही नाही दादा. तुम्ही सांगा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. काय म्हणताय. आताच आलोय आम्ही. आत्ताच आलोय. हो आत्ताच आम्ही आलोय 6 वाजता बरोबर. म्हटलं लाईव्ह जरा करते. लाईव्ह करते जरा लाईव्ह करते. कोण नाही हे बघा 10-12 लोक आहेत घरी. 10-12 म्हणजे नोट जोक. लोकांना एक एक 2-2 येत नाहीत. आता सुप्रिया दिदीच माहित नाही का. कुठे गेलेला नाही बसतो कपडा शोधत भेटला. मिशोवर बघा. मिशोवर मला कसं एकदम सिंपल पाहिजे असं. मिशोवर पण आहेत ना. कुकिंगचे व्हिडिओ करतात. व्हिडिओ टाकतात. कुकिंगचे व्हिडिओ टाकतात. हो मी कुकिंगचे पण व्हिडिओ टाकते. तसेच असेच पण व्हिडिओ टाकते. तर नक्की पहा कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलला जाऊन. इथून एवढं नेटवर्क भेटत नाही पण ठीक आहे थोडंसं काय. कारण आज मी दुपारी जास्त वेळ नाही आली लाईव्ह ना. काय तर वॉशिंग टाइम होईल. माझा नवरा फसला. मी म्हणत होतो त्यांना इथं चला सगळेजण इथं आणतात. 550ला अर्धा किलो भेटतंय. तिथं 300ला पाव किलो घेऊन आला. मी म्हणलं बस. पण ते क्वालिटी पण छान आहे त्याची. बघितलंय ना केवढा मोठे पीस आहेत ते. क्वालिटी सगळं चांगलं. आणि त्यानं 1000 रुपयाला किलो देत होता मला माहिती आहे. किलो. अजून कोण काय म्हणते. हो कल्चर आणि कुकिंग मिक्स व्हिडिओ असतात ताई. म्हणजे नक्की जाऊन बघा. नक्कीच जाऊन बघा. हो माझे कुकिंग आणि कल्चर आणि टुरिस्ट प्लेस असे 3 कॉम्बिनेशनमध्ये व्हिडिओ आहेत. तर नक्की जाऊन पहा. इथं ना ती आली ना तिला राग आला. खुशीकडनं काढून घेत होती ना. तर मी म्हटलं ग आता झालोय ना तिला जरा खेळू दे. ती खुशी देत नव्हती तर ती रागात तिकडे गेली. आणि मग परी तिला हाक मारत होती ना की खुशी चिऊ जातेच कशाला ये. तर तिच्यावर चिडायला लागले एकदम. मग मला म्हणते नजरेला हो गणेश म्हणजे नजरेला आवडलेल्या गोष्टींपेक्षा हृदयाने निवडलेली गोष्ट जगात सगळ्यात सुंदर असते. हो दादा छान. आता बिनधास्त करायला ना असं नाही. 15 मिनिटं झाली. 15 मिनिटं करूया. हो जाऊया. चला आता माझा लाईव्हचा टाइम संपतोय. आता मला वॉकिंग करायची आहे. तर सर्वांना शुभ संध्याकाळ. उद्याच्या 1च्या लाईव्हमध्ये भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय बाय सर्वांना. काळजी घ्या. बाय मानसी. बाय गणेश दादा.